श्री विठ्ठल काला प्रकरण। ऐसे नित्य काळ जाता ती वना, गोपाळ रामकृष्ण खेळती खेळ नाना। यमुनेचे तटी कळंबा तळवटी, मांडियेला काला गोपाळांची दाटी। आणि ती शिदोऱ्या आप आपल्या, जया जैसा हेत तैशा त्या चांगल्या। शिळ्या विटक्या भाकरी दही भात लोणी, मिळवणी मेळा करी चक्र पाणी। एका जनार्दनी अवघ्या देतो कवळ, ठकविले तेणे ब्रह्मादिक सकळ। वैकुंठीचा हरी गोपवेश धरी, घेऊन शिदोरी जायवना। धाकुले सवंगडे संगती बरवा, ठाई ठाई ठेवा गोधनांचा। बाळ ब्रह्मचारी वाजवी मोहरी, घेता ती हुंबरी एकमेका। दही भात भाकरी लोणचे परोपरी, आपण श्रीहरी वाढीतसे। श्रीहरी वाढिले गोपाळ जेविले, उच्छिष्ट सेविले एका जनार्दनी। बैसोनी कळंबा तळी गडी, मिळाले सकळी। मिळूनी गोपाळी करते काला, नाना परीची पक्वाने वाढिता ते उत्तम गुणे। सर्वा परिपूर्णे मध्ये शोभे सावळा। वडजावा कुडा पेंधा आणि सवंगडी बहुधा, काल्याच्या त्या मुदा घेती आपुले करी। लोणचे ते नाना परी वाढिता ती कुसरी, सर्व वाढिले निर्धारी परिपूर्ण अवघिया। एका जनार्दनी म्हणे कृष्णा कवळ तू घेणे, गडियासी देव म्हणे तुम्ही घ्यावा आधी। गडी म्हणती सकळ कृष्णा तू घेई कवळ, हरी म्हणे उतावीळ घ्यावा तुम्ही। गडी नायकती सर्वथा, हरी म्हणे मी ने घे आता। म्हणून रुसोनी तत्वता चालिला कृष्ण। कृष्णा नको जाऊ जाण तुझे ऐकू वचन, म्हणून संभोखून आणिला कृष्ण। एका जनार्दनी लाघवदावी चक्रपाणी, भक्ता वाढवूनी महिमा वदवी। काळ्या कांबळ्याची घडी घालिता ती सवंगडी, बैसवुनी हरी कवळ घेती। कृष्ण आपुले निहाते कवळ घाली गडियाते। तयांची उच्छिष्ट शिते घाली तसे मुखी। मुखा माझी कवळ सवंगडे घाली ती सकळ। वैकुंठीचा पाळ ब्रह्मानंदे डुल्लत, तृप्त झाला जनार्दन एका वंदितसे चरण। काया वाचा मन खूण भक्त जाणती, अनंत नामाचा हा काला। पुराणे म्हणती पाहू चला, हरिनामाचा कवळू घेता। तेणे धालो पै सर्वथा, एका कवळासाठी गणिका बैसविली वैकुंठी। एका जनार्दनी कवळ
सेवू जाणती ते प्रेमळ। बैसविती हरी वस्त्र घडीवरी, पूजा करती बरी पुष्पपत्रे, धावूनी गळा पाले माळा त्या वाहती, गजरे नाचती पुढे एक, टिरिया मांडिया वाजविती पाय, हर्षे नाचत आहे देवराय, ऐसे नित्यानित्य क्रीडा ते करीती, देवते पाहाती विमानिते, म्हणता ती देव वंचलो या सुखा, एका जनार्दनी देखा गोवियेले, देवा परिसा उदार भक्त जाणा निर्धार, याजसाठी धावे पाठी, देत लंगोटी आपुली, आपण दिगंबराची असे भक्त वस्त्र भूषणे सौरसे, म्हणून भक्ताचा अंकित, एका जनार्दनी तिष्ठत, देव भक्त दोन्ही करिता ती काला, तयांच्या सुखाला वर्णी कवन, धन्य भाग्य त्यांचे गोकुळ जनांचे, ठेवणे सदाशिवाचे खेळतसे, उच्छिष्ट ते खाय तयाचे निहाते, नाही कंटाळत तया लागी, एका जनार्दनी भक्ताची आवडी, वाढवित गोडी नित्य नवी, नित्य तो सोहळा करिता ती काला, तो पहावयाला देव येती, अंतरी सुरवर विचार करीती, काला श्रीपती करीत स्वये, उच्छिष्ट प्रसाद सेवू धणीवरी, मत्स्य रूप निर्धारी घेती सर्व, एका जनार्दनी जाणतसे खूण, म्हणून विंदान आरंभिले, गडियासी सांगे वैकुंठीचा राव, आजी आला भेवो यमुनेत, जीवनाला गीते थे कोणी पैन जावे, बाऊ आला आहे तया ठाई, तयाचे बोलणे लागे सर्वा गोड, म्हणून धरिती चाड सवंगडे, एका जनार्दनी ऐकोनी वचन, पुढती वचन पेंधा बोले, गोपाळ म्हणती कान्हया कृष्णाते, आजी यमुनेचे जळवर जाकाजी, हरी म्हणे तया तेथे बाऊ आला, म्हणून तया स्थळा नव जावे, ऐकोनिया पेंदा नाचतो दुपांडी, गडियांची मांदी सवे घेत, बाऊ पहावया गडे हो अवघे चला, या कृष्ण बोला राहू नका, एका मागे एक गडी ते निघाले, एका जनार्दनी आले यमुने तटी, नवलक्ष गोपाळ यमुने तटी, उभे राहुनी दृष्टी पाहताती, खल्लाळाचा शब्द कानी तो ऐकिला, पेंदा पुढे झाला सरसावुनी, पेंदा म्हणे गडिया आपणा पाहुनी यमुना, हुंबरी घेती जाना पहा पहा, एका जनार्दनी पाहुनी या देव करिता उपाव नवलाचा,
आजी काहो कृष्णावर जिली यमुना, बाऊ तो जाणा कोठोनी आला, कैसा आहे बाऊ पाहिन तयाते, म्हणून त्वरित उठिलासे, वारिता वारिता पेंधा पै गेला, पाहतसे उगला यमुनेत, बाऊ तो न दिसे कोठे खल्लाळ वाजत, पेंदा तया म्हणत क्रोधयुक्त, म्हणतसे पेंधा यमुनेसी जाण, स्त्री तू होऊन हुंबरी घेसी, मी कृष्णदास घेसी तू हुंबरी, तुझ निर्धारी बळ बहु, मी काय निर्बळ घेसी तू हुंबरी, आताची निर्धारी पाहे माझे, म्हणून या पेंधा तेथेची बैसला, हुंबरी तो तयाला घाली तसे, पेंधा कानये काय जहाले त्याला, कृष्णे पाठविला दुजा एक, तोही मिनला तयासी तत्काळ, गडी तो सकळ आले तेथे, उरलेसे दोघे कृष्ण आणि राम, गुंतले सकाम गडी तेथे, काय झाले म्हणून आले उभयता, पाहुणी तत्वता हसताती, सावध करिता न होती सावध, लागलासे छंद घुमरीचा, एका जनार्दनी कौतुके कान्हया, आली असे दया भक्ताची ते, गुडघे मेटी बैसले तोंडा खरस आले, ते असे देखिले रामकृष्णे, मोहरी काढोनी लावियेली मुखा, नादे तीही लोका मोहियेले, तयामध्ये म्हणे गडे हो ऐका, पळालीसे देखा भिवनी तुम्हा, मोहियले मन सर्वांचे भावे, एका जनार्दनी देवे नवल केले, पाहून या हरी गोपाळाचे चोज, म्हणे येणे तो निर्वाणीचे निज मांडियेले, मेटा कुटी येऊनी हुंबरी घाली ती, खर तोंडा प्रती येती जाहली, कळवळला देव जाहलासे घाबरा, मुरली अधरा लावियेली, मुरली स्वरे चराचरी नाद तो भरला, तेने स्थिर झाला पवन वेगी, यमुनाही शांत झाली तेच क्षणी, म्हणे चक्रपाणी सावध भारे, पेंदियाने तो शब्द ऐकेला कानी, एका जनार्दनी स्थिर झाला, ऐकता तो नाद मोहिलेसे मन, नकळे विंदान तीही लोका, सावध होऊन गडिते पाहती, स्थिर पै होती यमुना ते, एका जनार्दनी ऐसा दासाचा कळवळा, म्हणून भक्त लळा पाळीतसे, येऊनी गोपाळ कृष्णासी बोलते, यमुनेचा बाऊ पळाला ओ श्रीपते, धन्य बळीयाम्ही की ओ त्रिभुवनी, धन्य धन्य कृष्णा म्हणूनी नाचती अवनी, एका जनार्दनी ऐकोनी तयांचे बोल,
आनंदे गोपाळ तयांसी खेळे। पेंधा म्हणे देवा बाऊ तो पळाला, आमुचे भेणे गेला देशोधडी। देव म्हणे गोपाळा धन्य तुम्ही बळी, पळविला बळी बाऊ तुम्ही। ऐसे समाधान करी मनमोहना, एका जनार्दनी चरणी लागतसे। गोविले देवे आम्हासी अभिमानी, नामरूप पेणे अंतरलो। करीती विचार इंद्रादी देव, हे सुख वैभव न मिळे आम्हा। शेष उष्टावळी मिळता आम्हासी, पावन जन्मासी होऊ आम्ही। ऐसा विचार करुनिया देव, मत्स्यरूप सर्व धरिताती। गोपाळासी सांगे वैकुंठीचा रावो, आजी नवलावो तुम्ही करा। कवळ खाऊनी हात टिरी पुसा, यमुने सहसा जाऊ नका। का तो सांगे हरी नकळे तयासी, एका जनार्दनासी गुज पुसे। वाऊ गे वाया कुंथा कुंथी खेळावया, हा खेळ नोहे रे बरा। गाई आधी ते आवरा, करा पुले स्वाधीन। तेने तुटेल बंधन, नका गुंतू वाया। एका जनार्दनी लागे पाया, खेळता सावळा गडिया सिंहणे। खेळतो पुरे गाई जमा करणे, आपुलाल्यापण वळाव्या गाई। नवलतो तेने खेळ सांडावया भाई, धावती सवंगडी पाठोपाठ लवला ह्या। गुंतल्या त्या गाई वळती न येती वळाया, येऊनी दीन मुख करीती हारी पुढे। एका जनार्दनी तया पाहता प्रेम चढे। गोपाळ म्हणती कान्हा सांभाळी आपुल्या गोधना। पळता सैराट धावती राना, गेल्या ठेल्या त्या तुम्ही जाणा। कान्होबा पुरे पुरे तुझी गडी, आम्हा गायीने केली ओढाओढी। तू बैससी टेकावरी, आम्ही श्रमतो वेर झारी। ऐसे कैसे तुझे मुरारी, आपुली गोधने जतन करी। तुझ्या न लगती आम्हा गाई, तुझी संगत पुरे भाई। जरी कोपेल तुझी आई, तरी करील आमुचे काही रे। तुझी गोधने सैराटे, दाही पळती दाही वाटे। वळिता कष्ट होता ती मोठे,
ठेचा लागूनी फुटली बोटे, पैल श्रवणी पाहे गाये, ते साध होय तिकडे जाये, उभी क्षण भरी न राही, वळिता जाती आमुचे पाय, पैल सावळी डोळे सुटी, देखोनी धावे हिरवटी, वळिता धापन साहे पोटी, ती तू सांभाळी जग जेठी, पैल हुंगी कैसा सुजान, स्वाद घे परीन खाई तृण, इसी हिंडावया थोडके रान, वळिता जाती आमुचे प्राण, पैल चोरटी रसाळ रंगी, कळप सांडोनी वाढे वेगी, वळिता न वळेती आम्हा लागी, तुझी संगती नको वेगी, पैल सर्वांग सुकुमार मोठी, चहूकडे ती धावत खोटी, महुरान देखोनिया अंगलोटी, तिसी वळिता झालो हिमपुटी, पैल लोभिष्ट हुंबरे कैसी, उगीन राहे हुंबरे द्वेषी, वळिता न वळेती आम्हासी, ती तू सांभाळी ऋषिकेशी, पैल हाताळ ओढाळ एकी, तेणे पाते गुड हाकी, ऐसी खट्याळ नाही आणिकी, वळिता वळत्या घेती निकी, पैल पाय करीती भारी, उभी न राहे क्षण भरी, वळता शिनलो बहु मुरारी, ते तू आपुले जतन करी, पैल पोट फुगी खादाड, कैसी खाऊनी हागे वाड, धुता कधीच नव्हे धड, तुझी गोधने न लगती गोड, पैल मुतरी मुंजी लांडी, कैसी साचली घेत होडी, धावे जेथे गोड लागे तोंडी, वळता पडती आमुचे मुरकुंडी, पैल मनमोहन सुंदर, कोणे काळी नव्हे स्थिर, इसी हिंडावया थोर वावर, हाव धरुनी धावती फार, ऐसी गोधने आमुच्या माथा, घालू पाहतोसी अनंता, एका जनार्दनी विनविता, कृपाली आलिंगी निज भक्ता, काकुलती गोपाळ म्हणती रे कान्हया, गाई न येती माघारी कोण वळी कासया, आमुची खुंटली गती आवरी तू हरी, तुझ वाचुनी कोण सखा आमुचा कैवारी, नको वेर झारा पुरे आता हरी, एका जनार्दनी ऐसी करुणा करी, गडियांचे उत्तर ऐकोनी सावळा, वेधियले मन तटस्थ सकळा, घेऊनी मोहरी गाई पाचारी सकळा, नवलते जाहले गोपाळा सकळा, येऊनी गाई अवघ्या जमा होती, पाहुनिया कृष्णा त्या
हुंबरती एका जनार्दनी विश्वाचा निवासी गाई आणि गोपाळा विधिले सर्वांसी करुनिया काला सर्व आले गोकुळी गोपाळा सहित गाई वत्स सकळी ओवाळी ती श्रीमुख कुरवंडी करीती रामकृष्णा ते सर्व ओवाळीती झाला जय जयकार आनंद सकळा एका जनार्दनी धनी पाहता डोळा जाहला अस्तमान आले गोकुळा ओवाळीती आरत्या गोपिका बाळा जाती सवंगडी आपुलाले घरा राम कृष्ण दोघे आले मंदिरा नाना परीची पक्वाने वाढिती भोजना यशोदा रोहिणी राम आणि कृष्णा एका जनार्दनी पहुडले देव गोकुळा माझी दावी ऐसे लाघव अस्तमान झाली या ग्रामात परतले गोपाळ ते गेले घरोघरी आपुलिया गृहा रामकृष्ण आले यशोदेने केले निंबलोण षड्रस पक्वांनी विस्तारिले ताट जेवितो वैकुंठ नंदासवे नंदासवे जेवी वैकुंठीचा हरी ब्रह्मादिक सरी न पावती जाची एका जनार्दनी आईसी लीला खेळे परब्रह्म सावळे कृष्ण रूप काळे गोरे एका पुढे एका धावता ती बिदो बिदी देख अलक्ष लक्षा नये सम्यक तो नंदन त्रिभुवन नायक गे माय गाई वत्स नेता ती वना गोपाळ म्हणती अरे कान्हा जो नये वेदा अनुमाना जासी चतुरानन ध्यानी ध्यातसे जे योगी जनांचे ध्येय ध्यान ज्या कारणे अष्टांग योग साधन तयासी नोहे कधी दृश्यमान तो गवळ्यांचे उच्छिष्ट खाय जाण गे माय एका जनार्दनी व्यापक सर्वा ठाई समसमान देख अरी मित्रा देणे ज्याचे एक तो हा नायक वैकुंठीचा जो साक्षात परब्रह्म करू निघाला चोरी कर्म धरुनी बाळलीला संभ्रम आवडी परम नवनीताची सवे नवलक्ष सवंगडे पशुपाळ वेडे बागडे सुदामा बोले बोबडे ते आवडे गोविंदा थोंगला अत्यंत वाकुडा जो निजाचा निजगडा कृष्ण गुज सांगे त्या पुढा होई गाढा चोरी कर्मा घ्या रे सामुग्री चोखट
खडे सराटे निकट, माझी बांधारे बळकट, शब्द काही करू नका, वस्त्र गाळीव मृत्तिका, घेऊन प्रवेशता शंकू नका, सकळ गृहींचा आवाका, मज ठाऊक समाचार, गोपाळ म्हणती चक्रपाणी, चोरी कर्म ऐकिले श्रवणी, परिखडे सराटे मृत्तिका घेऊनी, न देखो कोणीही रिगाले, कृष्ण म्हणे ऐका निवाडे, रचिताती पात्रांचे उतरंडे, पाहता न दिसती दृष्टी पुढे, जयांधार पडे रजनीचा, भितरी प्रवेशोनी एकीकडे, सव्य अपसव्य टाकावे खडे, पात्री नाद उमटती धडाडे, जाऊनी रोकडे आणावे, शिंकी लांबविली अंतराळी, काठी टोचूनी पाडावी दुळी, धार लागेल मोकळी, मिळोनी सकळी प्राशन करा, साचल ऐकतील गवळणी, कवाडे धरतील धावोनी, सराटे पसरा अंगणी, पायी चुबकोनी गुंतती, तेही चुकवोनी येती अबला, तरी मृत्तिका घाला त्यांचे डोळा, नेत्र चोळतील तव तुम्ही पळा, नवल कळा सांगितली, हासे आले कृष्णांतरी, मग प्रवेशले घरोघरी, कवाडे उघडोनी भीतरी, अंतरी प्रवेशले, हळूहळू ठेविती पाऊले, तव गरजती वाकिया वाळे, जन ऐकतील म्हणूनी गोपाळे, करणी अंगोळी घातली, कृष्ण नायके तव जग बधीर, कृष्ण न देखे तव अंध जगत्रय, कृष्ण न चाले तव पांगुळ सर्वत्र, चालक सर्व श्री कृष्ण, साचले दही पात्रे काढिती, थिजले घृत करी घेती, काही भक्षिती काही खाती, तोंडा माखिती निजल्यांच्या, एका पुढे एक धावती, एक एकाचे लोणी हिरोनी घेती, एक एका ते झोंबती, वाटा मागती चिमटोनी, देखोनी नवनीताची भांडी, पेंधानाचे दुपांडी, उगा पोरा म्हणून धरी शेंडी, गोळा तोंडी लाविला, शिंके उंच न पावे कर, काठी टोचोनी पाडिले छिद्र, कृष्ण निजमुखी लावी धार, देखोनी गोपाळ गजबजिले, गोपाळ म्हणती कृष्णासी, जाई बासकळ दूध तुपेसी, येरू म्हणे लागा रे कोपराशी, घ्या रे सावकाशी दोहीकडे, तव वाकुड्याने केली टवाळी, टाचे तुडवोनी पोरे उठविली, ती मातेसी बोभाईली, तव वत्से सोडिली वडजाने.
वत्से करीती स्तनपान, बाळके करीती रुदन, गोपी उठल्या गजबजून, तव नवनीते वदन माखले, वृद्धा सांडूनी शेजेसी, उठता देखिले सुनेसी, सासू देखता तोंड पुसी, येऊनी केशी धरियेली, तुची भक्षीसी नवनीत, आणि दुसऱ्याचे नाव सांगत, ऐशा सासू सुना भांडत, आपण तेथोनी निघाले, मग पळाले सकळ, दुजे गृही प्रवेशले गोपाळ, गवळणी निद्रे व्यापिल्या सकळ, टवाळी नवल मांडियेली, शिंकी लांबविली दुरी, यत्न करीती परी न येती करी, मग वेंघून एक एकाच्या खांद्यावरी, उतरिती दही पात्रे, उतरंडी दुरी लाविल्या न कळती, सव्य अपसव्य खडे टाकीती, पात्री लागता नाद उठते, तेची घेऊन येती हरिपाशी, सुख सेजे गोपी बाळी, निद्रिस्त देखोनी अंबरे फेडिली, तरुण देखोनी मुली, टवाळी थोर मांडिली, तव गजबजोनी सुंदरा, एके करे सावरी चिरा, जाऊनी धरी मधलिया द्वारा, सकळ चोरा कोंडिले, तव पुढे देखोनी वनमाळी, म्हणे भला रे सापडलासी ये वेळी, तव धरू धावे वेल्हाळी, नयनी गुरळी घातली, नेत्र चोळे व्रजकामिनी, आपण तिचा हात धरुनी, गोपाळा ते खुणवोनी, सकळ तेथोनी पळाले, इरी धावे पाठोपाठे, तव पायी चुबकले सराटे, वाम करी धरुनी बोटे, बैसे गुंतोनी धरणीवरी, तव दुसरी धावली गोपिका, तिच्या नयनी घातली मृत्तिका, नेत्र चोळीत अधोमुखा, देखोनी यदुनायक हसतसे, मग चोरी कर्म सोडोनी, सकळ प्रवेशले सदनी, प्रातःकाळ झालिया गवळणी, गाऱ्हाणी सांगू आलिया, यशोदे म्हणती सकळा, तुझिया पुत्राची नवल कळा, कानी न ऐकिली न देखो डोळा, सुना सकळा विटंबिल्या, एक म्हणती यशोदे सुंदरे, तुझी गावची वस्ती पुरे, उठवितो निजली पोरे, फेडीची रे करी नग्न, खाली ठेवो नवनीत, मांजरा मुखी चाटवीत, आपण खद खदा हासत, ऐसे विटंबित नाना परी, एक म्हणे गवळणी, माझे भक्षिले क्षीर लोणी, उच्छिष्ट मुखासी लावोनी, आपण तेथोनी पळाला, एक म्हणे माझी सोडिली वासुरे, उठविली निजली पोरे, शिंकी तोडिली एक सरे,
फोडिल्या त्वरे माथणी, गोपिकांसी बुझाविते सुमती, म्हणे निर्गुणासी गुण लाविते, तुमचे खादले किती निश्चिते, सांगाती तुके देईन, किती भक्षिले रे गोविंदा, तव कृष्णा पुढे आली राधा, तिचे स्तन धरून हासे गदगदा, म्हणे एवढा मुद्दा होता तिचा, हसू आले राधिकेसी, गवळणी गेल्या घरासी, यशोदा म्हणे कृष्णासी, सोडी वेगेसी गोधने, जो वेदासी अगोचर, श्रुतीसी नकळी ज्याचा पार, वर्णिताश्रमला फणीवर, तो गुणगंभीर श्रीकृष्ण, माथा मुकुट तेज पुंज, नयन श्रवणी सांगे गुज, ललाटी कस्तुरी ओज, तळपे तेज तळविया, वैजयंती वनमाळा, सुरंग गुंजाहार गळा, कटी मिरवे मेखळा, झळके कळा कौस्तुभाची, मुकुटा सुमने वेष्टिली, मयूर पिच्छे शिरी खोविली, मग चालिले तये वेळी, जाळी पृष्ठेवरी टाकिली, काळी कांबळी खांद्यावरी, कासे खोविली शृंग मोहरी, झाला नंदाचा खिल्लारी, हाकिली झडकरी गोधने, बळीराम राजीव नयनू, अलंकार मंडित शुद्ध तनू, चालिले गोपाळ घेऊन धेनू, दोघे बाळ नंदाचे, सवे नवलक्ष सवंगडे, पशुपाळ वेडे बागडे, गोरज उधळले चहूकडे, पावले थडी यमुनेच्या, गाई सोडिल्या सैरा वैरा, भ्रमती सुखे खाती चारा, वडजा म्हणे पेंद्या पोरा, आण सत्वर पलाश पत्रे, मथुरेचे मिश करुणी, हाटा निघाली या गवळणी, माथा दही दूध घृत लोणी, त्या माझे मुख्य राधा, गगन गरजे वाक्यावाळे, घनदाट चालती उताविळे, मनी इच्छिती कृष्ण सोहळे, तव देखिले वडजाने, टाळी पिटोनी उठे ओजे, म्हणे कृष्णा आले खाजे, धावून आला गोपी समाजे, उभ्या थोकविल्या गवळणी, तव वडजा करी झगडा, एकसरे धावला वाकुडा, पात्रे फोडिली कडाडा, धरुनी रोकड्या आणिल्या, कृष्णे राधा धरिली करी, एका करे लोणी चोरी, एका करे फेडी निरी, एका करे कंचुकी, हसू आले राधिकेसी, सोडी गोवळ्याक सलगी कायसी, भुलली कृष्ण रूपा झाली पिसी, लोणी पुसी कृष्ण मुखा, आईसा विनोद विचित्र केला, करीतसे घन नीळ सावळा,
घ्या रे आता सामुग्री चला, अति क्षुधा लागली, पाहुणी कल्पतरुची छाया, घडिया घाली ती बैसावया, बैस म्हणती दुराया, करू काला आवडी, पेंधा घाली पत्रावळी, वडजा सोडी मोठा जाळी, वाकुडा बैसवी गोपाळ मंडळी, वाढिता ती पत्र शाखा, नाना परीची पक्वान्ने, षड्रस बहुत अन्ने, गोडी सांगता अनन्ये, पसरते पदर इंद्रादिकी, सकळा वाढिले परिपूर्ण, सकळ म्हणती ब्रह्मार्पण, संतांसी कळली खूण, घाली ती ग्रास कृष्णमुखी, तव जेविता केली टवाळी, कृष्णा पुढे होती गुळपोळी, ती उचलोनी पत्रावळी, नराही जवळी दुरी गेला, वाकुल्या दावी कृष्णा पुढा, नेत्री खुणावी तसे गाढा, वाकुड्या ते हाणुनी थोबाडा, धरुनी रोकडा आणीला, धरिली वाकुड्याची शेंडी, उच्छिष्ट घाली तया तोंडी, पेंदानाचे दुपांडी, थोंगला गडी सापडला, सरले पुढले पक्वान्न, कृष्णे आणिले दध्योदन, मग पेंदा म्हणे आपण कृष्णासी पै, आवड वडजाची थोरी, पेंदा म्हणे टाका दुरी, का टाकीता म्हणून रुदन करी, बुझावी श्रीहरी स्वानंदे, एकासे दाऊनी शेखी, घाली ती दुसऱ्याचे मुखी, कारे पोरे म्हणून तवकी, डोळे रोखी वाकुडा, आईसे खेळती सकळ मिळोनी, तव देव पाहती विमानी, वंचलो म्हणती अभिमानी, कृष्ण शेष न मिळेची, नोहे श्रीकृष्णाची शेष प्राप्ती, मग एकमेकासी बोलती, गोपाळ यमुने तीरायेती, चला शीघ्र गती जाऊ तेथे, विमाने ठेवोनी अंतराळी, कृष्ण शेषाला गीते वेळी, देवी मत्स्य रूपे धरली, यमुने माझी रिगती, ब्रह्मादिक मत्स्य झाले, हे श्रीकृष्णासी कळले, जाणूनी गोपाळा बोले म्हणे हात धुऊ नका, सहज उदकाची वाटाळी, अकर्मकार गोवळी, हात पुसिले कांबळी, एक टिरीसी पुसती, उठले घोंगडिया झाडोनी, खेळ खेळत आले वृंदावनी, तुळसी प्रदक्षिणा करुनी खोविल्या शिरी मंजुरिया, तव इतक्यात लोपला माध्यान, अस्तमान गेला दिनमान, श्रीकृष्ण म्हणे वचन चला जाऊ घराप्रती, देहुडा उभा राहुनी, गाई खुणाविल्या वेणुध्वनी, टवकारल्या चारा विसरुनी, आल्या मुरडोनी त्वरित, गाई मेळविल्या हरी, गोपाळ घालती हुंबरी,
डांगा झेली ती अंबरी पावे मोहरी वाजविती सुदामा झाला वेत्रधारी ऐसे गोपाळ गजरी चालिले मग झडकरी पेंदाधरी छत्र तरुचे वडजा घेऊन अशोक टहाळी वारी तसे मुखावरील धुळी वाकुडा फोडी कौतुके आरोळी ग्रामाजवळी पातले रामकृष्ण आले देखोनी उतावीळ झाल्या गवळणी रांगोळ्या नाना परी अंगणी घालिता ती सप्रेमे नवलक्ष आरत्या करी घेऊन उभ्या गोपिका नारी भावे ओवाळीला श्रीहरी लोण उतरी यशोदा गायी निघाल्या गोठणी गोपाळ गेले आज्ञा घेऊनी आपण प्रवेशले निज भुवनी सिंहासनी बैसले ऐसा बाळ क्रीडेचा सोहळा आनंद जाहला सकळा एका जनार्दनी देखिला श्री बाळ क्रीडा संपविली।